या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कोकणात पहिल्यांदाच ऊस शेतीवर ड्रोनद्वारे औषध फवारणी। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण नको, पालकमंत्र्यांनी दिली समज। आणि रोजगार निर्मितीचा सिद्धे गृहोद्योगाचा सक्सेस मंत्रा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात कोणतेही राजकारण नको अशी तंबीच पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे। पर्यटन महासंघाचे अध्यक्ष बाबा मोंडकर यांच्या उपस्थितीत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्यावर व्हावा याबाबत निवेदन देण्यात आलं। यावेळी ते बोलत होते। किल्ल्यावरती ज्या वेळेला परवानगी मिळते त्यावेळेला परवानगी मिळत असताना सुद्धा आम्हाला बांधकाम करणं हे त्यांच्याच पद्धतीने बांधकाम करावं लागतं। म्हणजे काय, तर ती जागा जी आहे ती जागा उंचावरती असली पाहिजे की जेणेकरून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज हे दिसले पाहिजे अशी एक धारणा प्रत्येकाची आहे। उंचावरची जागा ज्या ठिकाणी आहे ती जागा एकाचीच आहे। निर्मिती सावंत वगैरे अशा अनेक गट की जे छत्रपती शिवाजी महाराज आणि या सगळ्या विषयाला अतिशय वेगळ्या पद्धतीने घेतात असे अनेक लोक की ज्यांच्या जागा आहेत तिथे आणि ते म्हणतात की आम्ही तुम्हाला फुकट देऊ, परंतु त्या जागा ज्या आहेत त्या जागा नियमामध्ये त्या सगळ्या गोष्टी तटबंदी जी आहे त्या तटबंदीच्या अत्यंत जवळ असल्यामुळे त्या करता येत नाही असा असणारा इकडचा जो तिथला असणारा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट असं सांगतो। त्यामुळे तीच जागा ज्या जागा अवेलेबल आहेत त्यामध्ये ते करता येत नाही ही वस्तुस्थिती आहे। म्हणून गेल्या आठवड्यामध्ये त्यामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या संदर्भातला एक वेगळ्या पद्धतीने निर्णय आपल्याला घेता येऊ शकतो का त्या संदर्भात आपण केंद्राला कळवलं आहे। तसाच सिंधुदुर्ग किल्ला आहे, तसंच आजूबाजूच्या असणाऱ्या 5-6 लोकेशन हे आम्ही त्यामध्ये पाठवले आणि त्यामध्ये एक सर्जेकोट जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरती असणारी जी जागा आहे ती आपलीच शासनाची आहे, हे शासनाचीच जागा आहे, हे वास्तव आहे। आणि त्या जागेवरती जर आम्हाला करण्यासाठी जर त्यांनी परवानगी दिली तर आपल्याला सहजपणे त्या ठिकाणी सुद्धा असा एक भव्य असं पुतळा हा त्या ठिकाणी उभा करता येऊ शकतो अशी असणारी एक शक्यता। दुसरी असणारी शक्यता एमपीडीसी जी आहे एमपीडीसीच्या बाजूला असणारी जी जागा आहे त्या जागेमध्ये आपल्याला करता येऊ शकते का अशी दुसरी शक्यता। त्यामुळे 2-3 असणाऱ्या एमपीडीसीच्या इकडे 3 असे पर्याय आहेत। या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला जी बोट आहे त्या बाजूला अशा 3 त्या ठिकाणी आपल्याला करता येऊ शकते का अशा 3-4 ठिकाणी आम्ही पर्याय त्यांना सुचवलेले आहेत। नेव्ही डे हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला अतिशय उत्साहामध्ये साजरा करायचा आहे। पीडब्ल्यूडीने ऑलरेडी त्या पुतळ्याला लागणारे पैसे, पुतळ्याचं काम जे ज्या ज्या ठिकाणी सुरू आहे ते सगळ्या करण्यासाठी लागणारे पैशापासून सर्वच्या सर्व अवेलेबिलिटी करून ठेवली आहे। म्हणजे बांधकाम सुरू केल्यानंतर 1 महिन्याच्या आत आपल्याला तो आणून इथे उभा करू शकतो अशा पद्धतीची तयारी पूर्ण केली आहे। म्हणून आपण सर्वांना पुन्हा एकदा विनंती, माझ्या हातात
दिलाय, हा पत्र जे दिलाय त्या पत्राच्या अनुषंगाने पालकमंत्री म्हणून बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे मुद्दे सुरू झाले. माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या सगळ्या विषयांना थोडासा का होईना आजच्या कंडिशनमध्ये या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. आम्हाला एक चांगला ज्या ठिकाणी निवडी ज्यावेळेला साजरा होणार आहे त्यावेळेला त्या गावातील असणाऱ्या प्रत्येकापर्यंत आमचा मानस आहे की इथे असणारे नेव्ही ऑफिसर हे गावागावात गेले पाहिजे. त्यांनी गावात स्वतःचा एक दिवस व्यतीत केला पाहिजे. त्या गावात ज्यावेळेला ते दिवस व्यतीत करतील त्यावेळेला त्या गावातील असणारा तरुण जो आहे त्या तरुणाला असं वाटलं पाहिजे की मी सुद्धा कदाचित किंवा मलाही असं वाटलं पाहिजे की मी सैन्यामध्ये नेव्हीमध्ये जी भरती होईल एक अशा पद्धतीचं एक वेगळं वातावरण सिंधुदुर्गामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रयत्न करण्याची येणाऱ्या काळामध्ये गरज आहे असं मला वाटतं. माईक हातात घेऊन हा विषय यासाठी मांडला की हा विषय होता संपलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चाहुल बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा. नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर. गणपतीत कोकणातल्या घराघरात रातभर भजन आरती सुरू असतात. तोच माहोल वेगळो असता. सिंधुदुर्गातल्या झिलांनी आता खास मालवणीत आरती बनवल्यांनी. विलास खानोलकर यांची रचना हा तर संगीत आणि स्वर शशिकांत कांबळी यांचे असतात. ह्या आरतीतून कोकणातल्या गणपतीतला सगळा चित्रच डोळ्यासमोर उभा रावता. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. घरदार सगळा झाडून ठेवला हा, नडान घेतला हा दारातला खळा. मातीयेच्या भिंतींका गिलाओ केलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. कांगला कौंडाळांची तोरणा बांधली, चिपटा शेरवाडांनी माटवी सजवली. हरणाची झाडा चौबाजूनी बांधली, तिरड्याची फुला शोभे कानली. माटियेच्या कोणात नारळ बांधलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. गिलाव्याच्या भीतीर कमळा रंगवली, सगळ्या घराची जमीन सारवली. कमानिक बेलड्या माडाची पाना, वर्षाचो चोपाळो तुझीच खुना. मधोमध त्याच्या चौरंग ठेवलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा. येशीत त्या दिवसात नेवरेनी मोदक, दुसऱ्या दिवसात हळवाचा रांदा. आंबाडे करांदे भाजीची मुळा, फणसाचे घोटियो केले हातगोळा. तुझ्यासाठी भोपळो राखण ठेवलो हा,
चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देवा गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. रातभर तुझ्या पुढे भजनानी आरती, दिवसा तुझ्याकडसून हो चाव नाही परती. प्रत्येक दिवसात वेगळी पोळी तू खाशी, आरतीच्या येळात चिबडाच्यो भेशी. वाट बघत तुझी केळीची पाना, देवा चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देवा गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. चाहूल बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा. नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर. आमच्या पप्पांनी गणपती आणलो ह्या रील सोशल मीडियावर भयानक व्हायरल झाला. आता ह्याच बुवा गुंडू सावंतांनी त्यांच्या खास स्टाईलीत गाणं म्हटल्याने बघूयात. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. लुक लुक बघतोय चांगला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. लुक लुक बघतोय चांगला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. लुक लुक बघतोय चांगला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. चाहूल बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा. नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर.
महाराष्ट्राच्या तमाम गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. त्याच्याचबरोबर विशेषतः ज्या 2 शहरांचा माझ्याकडे कार्यभार आहे त्या मुंबई शहर आणि कोल्हापूरच्या जनतेला शुभेच्छा. आणि ज्या कोकणाने मला जन्म दिला आणि मला काम करायची संधी दिली त्या समस्त कोकणवासियांना आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, मुंबई आणि देशातील वेगवेगळ्या भागातून गणेश चतुर्थीच्या निमित्ताने कोकणामध्ये आलेल्या सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हा मंगलमय प्रसंग आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, भरभराट घेऊन येवो, सर्वांची दुःख दूर हो आणि अखंड असं वैभव सर्वांना प्राप्त व्हावं अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याचबरोबर ही विद्येची देवता आहे, त्याच्यामुळे सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांना चांगली बुद्धिमत्ता मिळून दे, चांगला अभ्यास त्यांच्याकडून हातून घडू दे आणि त्यांची खूप प्रगती आयुष्यामध्ये होऊन दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. घरी गणपतीची पूजा करतो, त्याच्यानंतर सार्वजनिक गणपतीची पूजा करतो. त्यानंतर काही महत्त्वाच्या गणपतीची निमंत्रणं ही मुंबईची सुद्धा आहेत. त्याच्यामुळे अर्धा वेळ मुंबईला, अर्धा वेळ सावंतवाडीला, काही वेळ कोल्हापूरला, असं करून शेवटी गणरायाची सेवा केली पाहिजे. या निमित्ताने आपली माणसं भेटायला मिळतात, हे एक वैशिष्ट्य असतं. परंतु प्रत्येकाची इच्छा असते की मी त्यांच्या घरी यावं, परंतु वेळ कमी असतो. तेवढ्या वेळात किती लोकांना भेटू शकतो याला सुद्धा मर्यादा असतात आणि त्याच्यामुळे तेवढ्या ह्याच्यात शक्य होईल तेवढ्या लोकांना भेटता येईल तेवढं भेटण्याचा प्रयत्न करेन. परंतु मनापासून गणरायाच्या शरणी वंदन करतो. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मी ज्याला पालकमंत्री होतो सिंधुदुर्गचा त्यावेळेला रावते साहेबांकडे ते त्यांच्याकडे परिवहन खातं होतं आणि शिंदे साहेबांकडेच MSSRTC होते आणि त्याच्यामुळे ती दिलेली होती. आता उद्धव साहेबांना जे काही त्यांच्याबरोबरची लोक सांगतात त्याच्यावर ते अंमलबजावणी करतात, तो काय त्यांचाही नाही आहे. शेवटी जनतेमध्ये गेलं तर त्यांच्या मागण्या करतात, त्या मागण्यांवर अंमलबजावणी करता येते. 2 दिवस देणं हे सुद्धा काही कमी नाही आहे, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही आभारी आहोत. कारण त्यांच्याकडे परिवहन मला वाटतं अनिल परब साहेबांकडे त्याला परिवहन होतं, पण ते मुख्यमंत्री असतात, मुख्यमंत्र्यांना अमर्याद अधिकार असतात आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी जे काही कोकणवासियांसाठी नेहमीच करत असतात. आता त्यांनी एवढ्या गाड्या सोडल्या पक्षाच्या वतीने, प्रत्येकजण पोचला की नाही चौकशी करतात. काल एका गाडीचा अपघात झाला होता, स्वतः खासदार श्रीकांत शिंदे हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, स्वतः ते फोनवरून मॉनिटरिंग करत होते. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. सातत्याने केवळ कोकणाबद्दल नाही तर सर्वच नागरिकांबद्दल प्रेम असणारे असे एक प्रेमळ मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी अनेक ज्या सवलती गणरायासाठी दिल्या. मुंबईमध्ये जो टॅक्स घेतला जायचा मंडपावरचा टॅक्स पूर्णपणे माफ केला. 5 वर्षाची परवानगी देण्याची सवलत केली. मोठ्या मंडळांना फायर फायटर ठेवणं कंपल्सरी आहे. त्यांना फायर फायटरच्या संदर्भात 50% सूट दिली. अनेक नवीन सुविधा सातत्याने ते जनतेला देत असतात. त्याच्यामुळे गणरायाचे आशीर्वाद आणि जनतेचे दोघांचे आशीर्वाद त्यांना मिळतील आणि आमच्या संपूर्ण मंत्रिमंडळाला, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना मिळतील याची मला खात्री आणि त्यांच्याकडून खूप चांगली सेवा जनतेची व्हावी अशी सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर मतदारसंघामधली जी लोक बसेस नाही म्हणून अडकले, बसेसचा जर मोठ्या प्रमाणात व्यवस्था ही आमच्या पक्षामार्फत करण्यात आलेली होती, तरी पण काही लोक राहिलेली होती, त्यांचीसुद्धा काल मी व्यवस्था केलेली आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे रेल्वे स्थानकाच्या संदर्भात निश्चितपणे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री दानवे साहेबांशी माझे अतिशय चांगले संबंध आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर मीटिंग ठेवली जाईल आणि सगळे प्रश्न सोडवले जातील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चाहूल बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा. नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर.
शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढू लागलाय. कोकणात प्रथमच ऊस शेतीवर ड्रोनद्वारे औषध फवारणी करण्यात आली आहे. याचा प्रयोग वैभववाडीतील नापणे या गावी करण्यात आलाय. 2 दिवसात 100 एकर ऊस क्षेत्रावर फवारणी करण्यात आली आहे. शेती क्षेत्रात आता मोठी प्रगती झाली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही मोठ्या प्रमाणावर होऊ लागलाय. यामुळे वेळ आणि पैसाही वाचू लागलाय. त्यामुळे वैभववाडीतही या आधुनिक शेतीचा प्रयोग करण्यात येतोय. घाटमाथ्यानंतर कोकणात झालेल्या ऊस शेतीवर ड्रोनद्वारे कीटकनाशक फवारणी करण्यात येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऊस शेतीवर हा पहिल्यांदाच प्रयोग करण्यात आलाय. वैभववाडी येथील नापणे या गावात ही फवारणी सुरू आहे. कोल्हापूर येथील राहुल माने यांच्या ड्रोनद्वारे पायलट शैलेंद्र साळवी ही फवारणी करतात. 2 दिवसात लहू पाटील, रामचंद्र भोगम यांसह अन्य शेतकऱ्यांच्या सुमारे 100 एकर क्षेत्रावर फवारणी करण्यात आली आहे. एका वेळी ड्रोन मध्ये 10 लिटर औषध पाणी राहू शकतं. एका तासात 10 एकर क्षेत्राची फवारणी करून होते. या ड्रोनद्वारे फवारणी केल्यामुळे औषध आणि पाण्याचा होणारा अपव्यय टाळला जातो. शेतीतील हा नवा प्रयोग पाहण्यासाठी नापणे इथं शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कोकणात पहिल्यांदाच ऊस शेतीवर ड्रोनद्वारे औषध फवारणी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण नको, पालकमंत्र्यांनी दिली समज. आणि रोजगार निर्मितीचा सिद्धे गृहोद्योगाचा सक्सेस मंत्रा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.